रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण पोह्यांचे कटलेट्स करणार आहोत। त्यासाठी आपण घेतलेले आहे 150 ग्राम पोहे, एक कांदा कापून घेतलेला आहे, 1.5 उकडलेला बटाटा आहे, मीठ चवीनुसार, कोथिंबीर घेतलेली आहे, बेसन 2 मोठे चमचे, रवा 1 मोठा चमचा, तांदळाचं पीठ 1 मोठा चमचा, मिरची पावडर 1 छोटा चमचा, धना जिरा पावडर अर्धा छोटा चमचा, आलं किसून घेतलेलं आहे 1 इंच आणि हिरवी मिरची आहे 1 कापून घेतलेली बारीक। प्रथम आपण पोहे भिजवून घेतलेले आहेत, त्यामध्ये आपण बटाटे टाकायचे आहेत, मॅश केलेले आहेत आपण, कांदा मिक्स करून घेऊया। आपण हे मिश्रण एकजीव केलेलं आहे, त्यात चवीपुरता मीठ टाकूया, लाल मिरची पूड, आलं मिरची घातलेली आहे, धना जिरा पूड, कोथिंबीर, बेसन, सगळं मिक्सचर आपण एकत्र करून घेऊया। जसं आपण पीठ मळतो तसंच हे पण आपण मळून घ्यायचं आहे, कुस्करून त्याच्यातलं सगळं एकजीव होईपर्यंत। थोडंसं पाणी आपण त्याच्यावरती टाकूया, बस तेवढंच। आपलं मिक्सचर रेडी आहे कटलेटचं। तर ह्याच्यासाठी आपण असा मीडियम आकाराचा एक गोळा घ्यायचा, तो असं जसं आपण लाडू करतो तसा करून मी दोन्ही हाताने तेल लावून घेतलेला आहे तळ हातांवरती, आणि हा असा प्रेस करायचा। आपल्या कटलेटला आकार देऊन झालेला आहे। अशा प्रकारे मी सगळे थापून घेते। आपले कटलेट्स अशा प्रकारे थापून रेडी आहेत। तर आपण ते ह्या मिक्सचरमध्ये घालणार आहोत। तांदळाचं पीठ आहे, रवा चांगलं मिक्स करून घेऊया। रवा तांदळाच्या मिश्रणामध्ये आपण जरा मीठ टाकूया, मिक्स करूया। त्यात आपले हे जे कटलेट्स आहेत ते असे त्याला छान लावून घ्यायचं आहे। ह्याच्या बदल्यात तुम्ही ब्रेड क्रम्सही यूज करू शकता। तांदळाचं पीठ घरी नसल्यास त्याच्या जागी कॉर्नफ्लोअर पण यूज करू शकता। हे बघा असं छान लावून झालं आहे। आता आपण शॅलो फ्राय करूया। 4 चमचे तेल पॅनमध्ये घेतलेलं आहे आणि तेल तापलेलं आहे। तर आपण त्यामध्ये आपले कटलेट सोडूया। हे बघा हे जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये मी रवा अजून जरा ॲड केलेला आहे। रवा थोडा कमी पडला होता म्हणून 1 चमचा रवा ॲड केलाय। हे सगळे फ्राय होत आहेत। प्रत्येका बाजूने आपल्याला 3-3 मिनिटं किमान ते फ्राय करून घ्यायला पाहिजे। 3 ते 4 मिनिटं झालेली आहे। आता आपण परतून बघूया। हे बघा सुंदर फ्राय झालेला आहे। ह्या बाजूने आता आपल्याला 3 मिनिटं ठेवायचं आहे। ह्याला झाकणाने कव्हर करायचं नाही आहे, कारण तसं कव्हर केलं तर त्याला पाणी सुटणार आणि ते फ्राय होणार नाही, चांगले कुरकुरीत नाही होणार, नरम राहतील। 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत, तुम्हाला मी दाखवते। हे बघा एकदम छान झालेले आहेत। अशा प्रकारे मी सगळे कटलेट्स करून घेते आणि तुम्हाला दाखवते। बरं एक सांगायचं राहिलं की आपल्याला ह्यावेळी गॅस मीडियम ते फास्ट ठेवायचा आहे, पहिले जेव्हा टाकलेले आहेत, आणि जेव्हा आपण परतू तेव्हा गॅस मीडियम टू लो ठेवायचा। आपले पोह्यांचे कटलेट्स रेडी आहेत, खूप क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत आणि एकदम टेस्टी आहेत। हे बघा खूप छान लागत आहे। तर हे तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसे बनतात ते सांगायला विसरू नका। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि रसस्वादला प्लीज सबस्क्राईब करा। थँक्यू।